आमच्याकडे एक गोल्ड कॅपेचिनो म्हणून आहे, जे खूप फेमस आहे ह्या वर्ल्डमध्ये. सो गोल्ड कॅपेचिनो बेसिकली आम्ही त्याच्यामध्ये 24 कॅरेट्स गोल्डचं पावडर टाकतो. तुम्ही एका प्राईम मिनिस्टरला सर्व करतायत, तुम्ही कसं एका शेफला उभं करू शकता ज्याला हायजीन माहीत नाही आहे, ग्रुमिंग माहीत नाही आहे, तो काय इन्ग्रेडियंट टाकतो ते माहीत नाही. जर त्या VIP ला काहीतरी झालं किंवा त्यांना हे झालं बिकॉज ऑफ त्या शेफच्या अज्ञानामुळे, देन व्हॉट विल बी द कॉन्सिक्वेन्सेस. समटाईम इट कॅन बी अ कम्प्लीट मील, ओके. किंवा एखाद्या माणसाला ज्याचं कमी ॲपिटाईट आहे किंवा डाएटसाठी पण तुम्ही खाऊ शकता, पण डाएटसाठी थोडेफार चेंजेस पण करू शकता याच्यामध्ये. डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी खूप चांगलं सॅलड आहे, दो इट हॅज चीज. हे एक चीज आहे जे खरोखर हेल्दी चीज तुम्ही सांगू शकता. अ बिट सॉल्टेड इन द नेचर, तुमच्या तोंडामध्ये बस्ट नाही होत तेव्हापर्यंत तुम्हाला कसं कळणार की जे क्रंचीनेस कसं आहे, किंवा एक्झॅक्टली. म्हणजे तुम्ही हे खाल्ल्यानंतर तुम्हाला लाईट वाटणार की माझी भूक मिटली, प्लस आवडलं. दिस इज द फूड फॉर ब्रेन अँड स्टमक ॲज वेल. ऑफकोर्स ॲट द एंड ऑफ द डे इट्स फॉर द हार्ट. सो दिस इज द बेस्ट ऑप्शन वॉट यू कॅन हॅव. पास्ता कसा इन्व्हेंट झाला होता? ओके. सो बेसिकली एक सेलर होता जो बेसिकली ते चायनाला गेले होते. अच्छा. सो चायनाला त्यांना नूडल्स ही फाइंड आउट, आणि ते नूडल्स त्याला खूप आवडले. ओके. सो त्याने जाताना त्याच्या शिपमध्ये, तेव्हा खूप छोटे वगैरे, वे बॅक तर त्यांनी पास्ता हा डोक्यात नव्हता त्यांच्यामध्ये, हे नूडल्स घेऊन गेले होते. मग तिकडे गेल्यावर त्यांनी ते नूडल्स वगैरे खाल्ले, त्यांनी प्रयत्न केला हे नूडल्स कसे बनवायचे. सो बेसिकली नूडल्स स्टार्ट झालं पहिले हातापासून त्यांनी बनवले. सो आपण आता ग्रीक सॅलड, लेट्स सेवर द फ्लेवर, दॅट्स व्हॉट दे कॉल. ओके. आणि बेसिकली ग्रीक सॅलड अगेन मी जे बोललो, कम्प्लीट मील. जे चीज यूज होता बेसिकली ट्रेडिशनली इट्स ग्रीक डिश, लेमॅन्थिनियन क्विझिन ॲज वेल. सो ग्रीक क्विझिनमध्ये बेसिकली व्हॉट दे यूज इज इन दिस पर्टिक्युलर डिश, मोस्टली टमॅटोज जास्त असतात, 70%, बेल पेपर्स, कालामटा ऑलिव्स ओरिजिनली. पण कालामटा ऑलिव्स खूप असं म्हणजे स्कॅरसिटी असते इंडियामध्ये प्रोड्युसर, पण त्यांनी खूप चांगले ऑलिव्स यूज केले. इट्स अ व्हेरी गुड क्वालिटी वॉट दे हॅव यूज्ड हिअर. आय कॅन सी खूप चांगलं फेता चीज यूज केलंय त्यांनी ह्याच्यासाठी. सो ऑरेगानो ड्रेसिंग ट्रेडिशनली चेरी टमॅटोज आणि हे सगळे इन्ग्रेडियंट जे असतात, दॅट ऑल्सो मेक्स युअर अ कम्प्लीट मील पॅकेज फॉर यू. जे फेता चीज यूज होतं ते बेसिकली इट्स अ मिक्सचर ऑफ 2 मिल्क्स. एक शिप मिल्क असतं आणि एक काव मिल्क असतं. त्यांना दोघांना मिक्स करून ते प्रोसेस केलं जातं. ओके. इंडियामध्ये जे मिळतं आपल्याला चीज, ते बेसिकली विदाऊट अ रेनेट मिळतं. रेनेट हा एक बॅक्टेरिया आहे ज्याच्यामुळे ते चीज कल्चर केलं जातं ट्रेडिशनली इन द ग्रीक. सो या, आणि डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी खूप चांगलं सॅलड आहे, दो इट हॅज चीज. हे एक चीज आहे जे खरोखर हेल्दी चीज तुम्ही सांगू शकता. अ बिट सॉल्टेड इन द नेचर. जसं आपण लेट्स सी, आपण आता आपल्या इकडे आहेत की चेदर चीज, जे आपले डिफरंट ब्रँड्स जे आहेत इंडियामध्ये ते सर्व करतात चेदर चीज. तर ते आपलं जे इंडियन असतं चीज ते थोडं सॉल्टी इन नेचर असतं. सो द ड्युरेशन अँड द ड्युरेबिलिटी इज मोर एक्सटेंडेड ह्याच्यामध्ये. सो लेट्स ट्राय. शुअर. अगेन नाईस चीज, ग्रेट क्रंच. बेसिकली सॅलडसाठी आपल्याला फ्रेश इन्ग्रेडियंट यूज करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जेव्हापर्यंत ते फ्लेवर तुमच्या तोंडामध्ये बस्ट नाही होत तेव्हापर्यंत तुम्हाला कसं कळणार की जे क्रंचीनेस कसं आहे, किंवा एक्झॅक्टली. म्हणजे तुम्ही हे खाल्ल्यानंतर तुम्हाला लाईट वाटणार की माझी भूक मिटली, प्लस आवडलं. दिस इज द फूड फॉर ब्रेन अँड स्टमक ॲज वेल. ऑफकोर्स ॲट द एंड ऑफ द डे इट्स फॉर द हार्ट. सो दिस इज द बेस्ट ऑप्शन वॉट यू कॅन हॅव. ऍक्च्युली व्हॉट डू थिंक? हे सलाड मला जास्त बेटर वाटलं याच्यापेक्षा. म्हणजे दोघांमध्ये काही असा बेसिक फरक आहे इंग्रेडियंट्स मध्ये की ज्याच्यामुळे आता फॉर एक्झाम्पल जेव्हा आपण हे सलाड कन्झ्युम करतो याच्यामध्ये क्रंचीनेस होता, पण याच्यामध्ये
वेगळं चीज, वेगळं क्रीमिनेस आहे त्याच्यामध्ये, तो मेयोनीजचा क्रीमिनेस, ते पार्मेझन चीजचं स्ट्रॉंग फ्लेवर त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये ऍडेड क्रंचीनेस आणले तुमच्या ब्रेडनी, लेट्स से. आणि ह्याच्यामध्ये जे चीज आहे ते हार्ड चीज यूज होतं, पार्मेझन चीज. सो इट्स अ टोटली डिफरंट सॅलड, पण जे क्रीमिनेस आहे आणि हे थोडंसं डिफरंट डायमेन्शन सॅलड आहे. अँड दिस इज मोर ऑन अ लाइटर नोट. ह्याची जी ड्रेसिंग असते ती मोर ऑफ अ लेमन ड्रेसिंग विथ ऑलिव्ह ऑइल, ऑरेगानो. सो बेसिकली 2 डायमेन्शनचे डिफरंट आहेत, असं तुम्ही सांगू शकता की 2 ब्रदर्स विथ डिफरंट मदर्स, यु नो. सो दिस इज समथिंग, आणि दोन्ही इक्वली चांगले आहेत. डिपेंड्स ऑन द टेस्ट ऑफ द पीपल. म्हणजे ज्या लोकांना क्रीमिनेस आवडतं, बेसिकली इंडियन लोक जे असतात दे गो फॉर सीझर सॅलड, दे लव्ह सीझर सॅलड. बिकॉज जर असं सांगितलं तर वाईट म्हणजे काही चुकीचं नाही आहे की जर हे अमिताभ बच्चन आहे तर हे शाहरुख खान आहे, ओके, यु नो. बट दोन्ही ऑन अ सेम लेवल, यु नो. सो याचा क्रंचीनेस जास्त आहे. हो, आय कॅन फील इट. बिकॉज ह्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स जास्त आहेत, फ्रेश टमॅटोज, बेल पेपर्स. ह्याच्यामध्ये बेल पेपर्स नाही आहेत, टोमॅटो खूप कमी प्रमाणात आहेत. बेसिकली ग्रीक सॅलड जो असतो तो इट्स ऑल अबाउट फ्रेश टमॅटोज. ओके. सर्वात जास्त टोमॅटोचं कन्झम्पशन जे आहे वर्ल्डमध्ये, दॅट इज इन इटली, स्पेन अँड ग्रीस. आणि हे जे मेडिटेरेनियन जे आहे, दिस इज कम्स अंडर बेसिकली मेडिटेरेनियन कुझिन, दिस टू. अच्छा, ओके. लेट्स ट्राय आरंचिनी. शुअर. बघूया. आरंचिनी बेसिकली हॉट स्टार्टर आहे, इटालियन कुझिन अगेन. ह्याच्यामध्ये तुमचे जे बेसिकली जे इटालियन सिसिलियन रिजन आहे त्यांचं एक रिजन, जसं आपल्याकडे महाराष्ट्र असतं किंवा नाशिक आहे तुमचं, तर नाशिकचे काय फेमस आहे तुमच्याकडे नाशिकमध्ये? ग्रेप्स आणि मिसळ. ऑफकोर्स पहिले ध्यान गेलं ग्रेप्सकडे त्यांचं. ओके. एनिवे, ॲब्सोल्युटली राईट. मिसळ इज फेमस नाशिकमध्ये, ते लोकल क्विझिन आहे. तसंच त्यांचं सिसिलियन क्विझिन जे आहे त्यांच्याकडे पण डिफरंट रिजन आहेत. तर दिस इज वन ऑफ द सिसिलियन रिजन, आरंचिनी. बेसिकली त्यांच्याकडे एक राईस असतं जे आपले जसं आपण बिर्याणी राईस वगैरे करतो, तर त्यांचं रिझोतो राईस ते कुक करतात. त्याच्यामध्ये त्यांचे डिफरंट काइंड ऑफ राईस आहेत. ओके. अर्बोरियो राईस सांगतात त्याला, कार्नरोली राईस सांगतात. जसं आपल्याकडे सुरती कोलम आहे, बासमती राईस आहे, थाउजंड्स ऑफ राईस वी हॅव इन इंडिया. तसं त्यांचं पण ट्रेडिशन आहे, त्यांचं पण वेगळं आहे. मी प्रेक्षकांना ही सांगेन की ॲज अ ह्युमन इन नेचर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी मिळतील, आपण ते ट्राय करावेत. आपण कधी ट्राय नाही केले, एकदा ट्राय केलं आपल्याला थोडंसं मे बी वियर्ड वाटेल, कारण आपल्याला ते टेस्ट माहीत नाहीये. कारण आय नो पीपल की जे माझ्याबरोबर जे फर्स्ट टाइमर्स होते, ते आले, त्यांनी फर्स्ट टाइम ट्राय केलं, त्यांना नाही आवडलं. पण आफ्टर 6 months ओव्हर द पिरियड ऑफ टाइम त्यांचं जे टेस्ट डेव्हलप झालंय, दे स्टार्टेड लव्हिंग दिस मोर दॅन एनिथिंग. म्हणजे तुमचा टेस्ट डेव्हलप व्हायला पाहिजे कोणत्या पण. त्यासाठी तुम्ही ट्राय नाही केलं तर कसं सक्सेस मिळणार, यु नो. इट्स सेम लाईक दॅट. सो आपण ट्राय करू आरंचिनी. लेट्स ट्राय आरंचिनी. येस. ह्यांनी ऍक्च्युली याच्यामध्ये व्हेजिटेबल स्टफ केलंय, विच इज अ सिक्रेट इन्ग्रेडियंट आय गेस. अगेन क्रंची आउटसाइड, क्रीमिनेस इनसाइड, परफेक्टली राईस कुक. मला थोडंसं वेट कमी करायचं, त्याच्यामुळे मी नाही खात, एकच टेस्ट करतो. नाही, पण एवढं टेस्ट असल्यावर एवढं टेस्ट असल्यावर तुम्ही थांबू नाही शकत. सो एखाद दिवस चालतं ना, वीकमध्ये एकदा तुम्ही तसं पण चीट मील घेऊ शकता. याची टेस्ट खूप वेगळी आहे. रेग्युलर फूड आपण जेव्हा खातो ना तशी नाही आहे. याच्यामध्ये खूप लाईक फ्लेवर्सच वेगळे आहेत पूर्ण. एक्झॅक्टली. क्रंचीनेस आहे तो थोडासा फॅमिलियर वाटतो, पण बाकी जे ओव्हरऑल फ्लेवर जेव्हा तो बस्ट होतो आतमध्ये, क्रंचीनेस आणि त्याच्या आतला सॉफ्टनेस आणि त्याचे फ्लेवर्स, अमेझिंग. खूप चांगली स्टोरी आहे त्याच्याबद्दल. सो जिकडे ही इन्व्हेंट झाली होती तिकडे काय झालं होतं की हा उरलेला राईस होता, ओके, आर्बोरियो राईस रिझोतोचा. तो ह्यांनी कलेक्ट करून त्याचे काहीतरी स्नॅक वगैरे बनवण्यासाठी त्यांनी रोल केले, त्यांनी चीज टाकलं. पार्मेझन चीज बाय द वे सगळीकडे यूज होतं ऑल ओव्हर द प्लेस ऑफ इटली. आणि बेसिकली तुम्हाला मॉझरेला माहिती असेल, पार्मेझन चीज माहिती असेल, हे असे भरपूर चीजेस आहेत त्यांचे. फक्त 2 ते 3 नाही, पेकोरिनी आहे आणि भरपूर चीज आहेत त्यांच्या व्हरायटीजमध्ये. सो तुम्ही वेगळे वेगळे चीज टाकणार,
वेगळे काइंड ऑफ अरेंजिनी रेडी होणार. बेल पेपर्स आणि तुम्ही व्हेजिटेबल अरेंजिनी खाऊ शकता. मग यू कॅन ट्राय विथ चिकन अँड मशरूम ॲज वेल. ओके. आणि इव्हन तुम्हाला इंडियनाइज व्हर्जन, हे बेसिकली थोडंसं इंडियनाइज व्हर्जन आहे विच आय रिअली लाईक इट. बेसिकली मी खूप ट्रेडिशनल खाल्लंय, सो मला हे खूप अपिलिंग वाटते की ह्या लोकांनी स्पेसिफिकली पेगाससनी काय केलंय की इंडियनाइज केलंय डिशेसला आणि त्यांनी जस्ट टू ऍडजस्ट ऑफ द पॅलेट ऑफ द पीपल त्यांनी हे सर्व केलंय. सो त्यांना एक आयडिया येईल की काय नक्की असतं. अँड डेफिनेटली रादर दॅन ट्राईंग सेम ओल्ड स्टफ तुम्ही काहीतरी नवीन ट्राय करू शकता. इटलीमध्ये हे जेव्हा इन्व्हेंट झालं होतं तेव्हा हे बेसिकली जस्ट ॲज अ स्नॅक, जसं आपल्याकडे लेट्स से भजी वगैरे कसं असतं तसं इन्व्हेंट झालं होतं हे. ओके. बट लेटर ऑन म्हणजे तुम्हाला माहिती असेल इटालियन शेफ्स जे आहेत ते वर्ल्ड फेमस आहेत, फ्रेंच इटालियन शेफ्स. इव्हन मी जिकडे काम करतो करंटली बुर्ज अल अरबमध्ये 7 स्टार हॉटेल इन दिस वर्ल्ड, तिकडे जे माझे इटालियन शेफ्स आहेत ते 2 मिशलिन स्टार 3 मिशलिन स्टार शेफ्स आहेत ज्यांच्या बरोबर मी काम केले आणि हे रेसिपीज आम्ही तिकडे डेव्हलप केलेल्या आहेत. सो ते त्यांच्या व्हर्जन पण आहे. लेट्स से ते ट्रफल यूज करतात, मशरूम यूज करतात त्याच्यामध्ये, डिफरंट काइंड ऑफ ह्युमन ब्रेन इज समथिंग यू कॅन क्रिएट थाउजंड्स ऑफ थिंग्स विथ दॅट. लेट्स मूव ऑन टू मेक्सिकन. ओके. सो बेसिकली मेक्सिकन टाकोस हे अगेन पेगासस स्वतःचं थोडंसं फ्युजन व्हर्जन आहे टू अपील द लोकल कस्टमर्स. कॉर्न टॉर्टिलास, क्रिस्पी कॉर्न टॉर्टिलास, त्याच्यामध्ये स्टफिंग, डिफरंट स्टफिंग असणार, वेदर इट्स अ बीन्स, व्हेजिटेबल्स, इट कॅन बी मिन्स चिकन. मेक्सिकोमध्ये हे ऑलरेडी इन्व्हेंट झालं होतं. तिकडची डिशेस जशी जसं आपण खातो स्टार्टर्स किंवा जे पण आपले आहेत कबाब्स वगैरे, सेम लाईक दॅट हे त्यांचं स्टार्टर आहे. ओके. इवन दिस वन कॅन बी इटन ॲज अ स्नॅक असंच. सो नाचोस जो आहे तो ह्याचाच स्नॅक व्हर्जन आहे. सो सेम टॉर्टिला चिप्स वेन इट कट इन टू ट्रायंगल्स चिप्स सारखं, अँड देन तुम्ही मेल्टेड चीज अँड वॉकोमले विच इज मेड बाय अवाकाडो, जे अवाकाडोने बनवलेलं असतं, आणि टमॅटो अनियन साल्सा त्याच्याबरोबर तुम्ही ट्राय करू शकता नाचोस. सो दिस इज ऑलमोस्ट अ सिमिलर व्हर्जन. सो लेट्स ट्राय. चियर्स फॉर दिस. येस. आणि ह्यांनी लेमनवर सर्व केले. सो व्हॉट वी कॅन डू, तुम्हाला थोडंसं सावरनेस पाहिजे असेल तर वी कॅन जस्ट स्क्वीज दिस लेमन ऑल्सो. ओके. आणि मग तुम्ही ट्राय करू शकता ह्याच्यावरती. अगेन दुसरा फ्लेवर. बेसिकली मेक्सिकन कुझिन थोडंसं स्पायसीनेस असतो त्याच्यामध्ये, पंजंट फ्लेवर्स असतात. आपल्याला इंडियन्स लोकांना जसं थोडंसं तिखट आवडतं तर त्यांच्याकडे पण हॅलेपिनोस चिलीज असतात, ते पिकल करून किंवा रॉ चिलीज खूप खातात. आणि पण आपल्या इंडियन लोकांसारखे असतात मेक्सिकन लोक, थोडेसे तिखट आणि खूप चांगले, तर त्यांना पण खूप तिखट जेवण आवडतं. सो दिस वन ऑफ द स्पायशियर व्हर्जन ऑफ द मेक्सिकन डिश. ही डिश सुद्धा ऍज अ स्टार्टर म्हणून सर्व केली जाते. पण आता जेवढ्या पण आता डिशेस आपण ट्राय केल्या याच्यामध्ये ह्या सगळ्या स्टार्टर होत्या, राईट? या. ओके. सो आता इंडियामध्ये ह्या स्टार्टर्स म्हणून इंट्रोड्यूस होत आहेत. सो जेव्हा आपण दुसऱ्या कुठल्या कंट्री जातो, फॉर लेट्स टेक एन एक्झाम्पल की हे होम टाउनमध्ये होत आहे इटलीमध्ये, सो तिथं पण हे स्टार्टर म्हणूनच ट्रीट केल्या जातात का वेगळ्या वेगळ्या देशात वेगळे त्याला आहेत स्टार्टरमध्ये किंवा मीलमध्ये किंवा आफ्टर मील असं कुठे तशी रिअरेंजमेंट होते का? व्हेरी गुड क्वेश्चन. ॲक्च्युली खूप चांगला क्वेश्चन केला तुम्ही. आता हे ॲज अ स्टार्टर आले आपल्या समोर. आता ह्याचं बाईट साईज छोटं होणार, 1 बाईट साईज आपण करणार, दॅट विल गो ॲज अ कॅनपे. सो बेसिकली कॅनपे काय असतं की तुमचं कॉकटेल डिनर आहे, मॉकटेल डिनर आहे, स्टँडिंग फंक्शन्स असतात. सो जेव्हा ते स्टँडिंग असतं तेव्हा हे पास अराउंड होतात एका प्लेटमध्ये, आणि ह्याचं छोटं व्हर्जन असतं, लहान व्हर्जन असतं. सो ते कॅनपेस आपण जस्ट 1 बाईट घेतो अँड देन यू एन्जॉय युअर ड्रिंक वाईल युअर स्टँडिंग, युअर टॉकिंग टू युअर रिलेटिव्स, हॅव्हिंग अ बिझनेस मीटिंग्स. सो हे एक कॅनपे व्हर्जन होऊ शकतं. देन इफ
तुम्हाला ॲज अ मेन कोर्स खायचं आहे तर ते पूर्ण खाऊ शकता तुम्ही. बट दिस इज रेकमेंडेबल फॉर द स्टार्टर्स. तिकडे पण हे ॲज अ स्टार्टर्स खाल्लं जातं जे पण आहे. और पास अराउंड इवन द सर्व्हिस. आता आपण जे आहेत, आपण 2 लोक खातोय, वी आर हॅव्हिंग ॲज अ अला कार्ट. ऑल्सो वी कॅन हॅव इट ॲज अ फॅमिली स्टाईल. आपण 4-5 लोक बसलेलो आहोत, एक आपण स्टार्टर ऑर्डर केले. सो जर याच्यामध्ये 4 पीसेस आहेत किंवा 3 पीसेस आहेत, इट कॅन बी इटन हाफ टू ट्राय मॅक्सिमम डिशेस. म्हणजे जास्तीत जास्त आपण खाऊ शकतो. एक फॅमिली स्टाईल झालं, कॅनपी स्टाईल झालं, अलाकाट स्टाईल झाला तुमचा. ऑल्सो तुमचा जो बफे आहे ते बफेमध्ये पण हे सर्व केलं जातं. बट जेव्हा तुम्ही बफेमध्ये खाणार, सो दॅट टाइम ह्याचा जो रूप असेल तो चेंज होईल, यु नो. सो तुम्हाला एवढं चांगलं प्रेझेंटेशन नाही, बिकॉज दॅट विल बी मोर, कारण ते 2 तास ठेवणार. सो दॅट विल बी अंडर द बफे. सो त्याचं थोडंसं रूप वगैरे चेंज होईल. बट द सोल ऑफ द डिश विल बी सेम. ओके. सो आता आपल्याकडे मेन कोर्स आलेला आहे, स्पगेटी आय गेस. आता मला फार अनुभव नाही आहे त्याच्यातला, कारण आम्ही जसं मगाशी मी सांगितलं, नाशिक आणि इज इक्वल टू मिसळ असं झालेलं आहे. सो स्पगेटीबद्दल मी खूप वेळ ऐकलंय युट्यूबवर, इकडे तिकडे बऱ्याच ठिकाणी. सो काय आहे एक्झॅक्टली स्पगेटी आणि काय त्याची हिस्ट्री आहे? सो बेसिकली स्पॅगेटी सांगा किंवा कोणत्याही प्रकारचा पास्ता सांगा, वेन यू टॉक अबाउट इटालियन कुझिन, पास्ता हे इट्स अ इंटिग्रल पार्ट ऑफ इटालियन कुझिन. म्हणजे त्यांचं आत्मा आहे ते पास्ता म्हणजे. सो बेसिकली ह्याच्यामध्ये डिफरंट काइंड ऑफ, म्हणजे हे तुम्हाला दिसेल की लोक फेमिलियर होतील की नूडल्स सारखं दिसतात, पण ऍक्च्युली नूडल्स जे असतात त्याची प्रिपरेशन वेगळी असते, पास्ताची प्रिपरेशन वेगळी असते. सो हे एगलेस पण असतं आणि विथ एग पण असतं. सो सिन्स ही जी आपल्यासमोर डिश आहे ती मटन बोलोनेस पास्ता आहे, स्पॅगेटी बोलोनेस. सो बेसिकली इंडियनाइज व्हर्जन आहे त्यांचा. चीज वगैरे ह्यांनी 70-80% जे आहे ट्रेडिशनल ठेवलंय आणि 30% थोडंसं व्हेरिएशन आहे, विच इज अमेझिंग, विच आय लाईक इट. आता पास्तामध्ये कसं असतं की तुम्हाला पेने पण मिळतं जे शॉर्ट असतं. पेने, मॅक्रोनी इज व्हेरी फेमस, फ्युसिली, डिफरंट. जसं जसं शेप चेंज होणार तसं तसं नाव चेंज होणार त्यांचं. फारफाले, तुम्हाला बटरफ्लाय सारखं दिसलं तर दॅट्स फारफाले, यु नो. सो असे भरपूर पास्ताज आहेत. डिपेंड्स हाऊ यू वॉन्ट टू इट, व्हॉट काइंड ऑफ पास्तास यू वॉन्ट टू इट. तुम्ही ट्राय करू शकता सगळं जे आहे, जे ह्यांच्याकडे अवेलेबल आहे पेगाससमध्ये. इन नाशिक, इफ यू टॉक अबाउट, जर तुम्ही नाशिकला येता, जर नाशिकमध्ये नाही येत तुम्ही बाहेर आहेत, फॉर अवर ग्लोबल ऑडियन्स, तुम्ही ॲज अन इंडियन, ॲज अ महाराष्ट्रीयन, तुम्ही हे डिशेस कुठेही ट्राय करू शकतात, इंडियाच्या बाहेर किंवा इंडियामध्ये पण. मे बी पेगाससचे अजून ब्रांचेस पण उघडतील फॉर शुअर. सो मी तुम्हाला थोडंसं एक हे देतो ह्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन की पास्ता कसा इन्व्हेंट झाला होता. ओके. सो बेसिकली एक सेलर होता जो म्हणजे शिपमध्ये जो जे जातात, काय सांगतात त्याला, प्रवासी सेलर. सो बेसिकली ते चायनाला गेले होते. अच्छा. सो चायनाला त्यांना नूडल्स ही फाइंड आउट, आणि ते नूडल्स त्याला खूप आवडले. ओके. सो त्याने जाताना त्याच्या शिपमध्ये, तेव्हा खूप छोटे वगैरे, वे बॅक, यु नो, तर त्यांनी पास्ता हा डोक्यात नव्हता त्यांचा कॉन्सेप्ट, हे नूडल्स घेऊन गेले होते. मग तिकडे गेल्यावर त्यांनी ते नूडल्स वगैरे खाल्ले. त्यांनी प्रयत्न केला हे नूडल्स कसे बनवायचे. सो बेसिकली नूडल्स स्टार्ट झालं पहिले हातापासून त्यांनी बनवले. सो त्यांनी जसं तुम्ही चपाती वगैरे बनवता तसंच ह्याचा डो बनतो, की बेसिकली रिफाईंड फ्लावर जो मैदा आहे चांगल्या क्वालिटीचा, सेमोलिना आहे पण रवा नाही. सेमोलिना म्हणजे त्यांचा वेगळा एक हे असतो, व्हर्जन असतो. सो इटालियन सेमोला विच इज मेड बाय कॉर्न, हे असतं कॉर्नचं. सो ते सेमोलिना असतं, त्याने ते बनवलं. काही एगलेस पण असतात आणि विथ एग पण असतात पास्ता. सो ते बेसिकली त्यांनी डो बनवून मग त्यांना ते लॉंग बनवून हाताने पहिले थोडंसं नूडल्ससारखे थिक होते. पण ते ॲज द व्हर्जन, म्हणजे आपण जसं डेव्हलपमेंट झाली क्युझिनची आणि ग्लोबल झालं क्युझिन, तर त्याच्यामध्ये हे सायझेस डिफरंट झाले, त्याच्यामध्ये पण नाव पण डिफरंट झाले. सो बेसिकली हे आले. आणि हे जे मटन व्हर्जन आहे ह्यांचं, आय एम शुअर ह्यांनी थोडंसं यु नो त्यांचं फ्लेवर्स इंडल्ज वगैरे केले पेगाससने. पण दिस इज व्हॉट इट इज, की हे असं खाल्लं जातं ऑल ओव्हर द वर्ल्ड, यु नो. लेट्स ट्राय इट. शुअर. सो आपण पहिले काय करू, आपण पास्ता घेऊया आपण. ओके. फर्स्ट, आणि त्याच्याबरोबर थोडंसं सॉस. ओके. तुम्ही त्याच्याबरोबर रोल करून तुम्ही यू कॅन जस्ट ट्राय. ओके.
बाय द वे ह्याचं व्हेजिटेरियन व्हर्जन पण मला खूप आवडतं. इट्स व्हेरी नाईस. आय एम शुअर पेगाससच्या मेनूमध्ये आहे व्हेजिटेरियन ऑप्शन भरपूर जे तुम्ही ट्राय करू शकता. मी आता मटण ट्राय करतोय. हलकं चिली फ्लेक्स आहे याच्यामध्ये, हलका स्पायसीनेस, चीझीनेस आणि अ बिट ऑफ क्रंच ऑफ व्हेजिटेबल्स थोडेसे. परफेक्टली बॉईल झाले, परफेक्टली. ओव्हरकुक नाही आहेत. अच्छा, ओरिजिनली इटलीमध्ये हे आल दंते खाल्लं जातं. अच्छा. आल दंते जो टर्म आहे विच इज यूज फॉर ओव्हरकुक नाही करत. जसं आपल्या इंडियन कुझिनमध्ये आपण ओव्हरकुक किंवा प्रॉपर कुक खातो, ते थोडंसं अंडरकुक खातात. आल दांते मीन्स दांते इज टीथ, म्हणजे तुमच्या टीथला लागलं पाहिजे, तुमच्या दातांना ते फील झालं पाहिजे. सो हलकं कच्चं नाही सांगू शकत, पण हलकं हार्ड ठेवतात ते. सो ते तुम्हाला फील होतं की तुम्ही काहीतरी खात आहेत. दॅट मीन्स इट हॅज सोल. सो या आपण बघू शकतो हे खूप सिल्की टाईप केलंय त्यांनी, आणि ही खूप इम्पॉर्टंट आहे. क्रेडिट गोट टू द शेफ. सो शेफ खूप बारकाईने त्यांनी काम केलं याच्यावर आणि खूप चांगलं बनवलंय. इट्स नाईस. बेसिकली तुमचं टेस्ट बर्ड जे असतात ते फक्त इथपर्यंत असतात किंवा तुमच्या जिभेच्या शेवटपर्यंत. असं सांगतात की इकडे मीठ लागतं स्टार्टिंगला, मध्ये तुम्हाला गोड लागतं आणि शेवटी तुम्हाला कडू लागतं. त्याचा अर्थ हा आहे की एकदा पोटात वस्तू गेल्यानंतर तुम्हाला सगळं कडू लागतं.